मी चळवळीतील कार्यकर्ता आहे, ईडीला घाबरत नाही. शरद पवारांच्या बाबत जे चाललंय हे फक्त राजकीय सूड उगवण्याचा प्रकार होऊन सत्तेचा गैरवापर कसा केला जातो हे सरकार दाखवत असल्याचे आरोप राजू शेट्टी यांनी केला. मी अद्याप विधानसभा निवडणूक लढवण्याबाबत कोणतेही निर्णय घेतला नाही, त्यामुळे मी सांगोला मतदारसंघातून लढवण्याबाबत अद्याप तरी सांगू शकत नाही असेही त्यांनी स्पष्ट केलंय. वाटत नाही का मला काय भीती वाटत नाही काय विरोधात बोलणाऱ्यांना ईडी ईडी इन्कम टॅक्स सीबीआय ह्या आमच्या चळवळीतल्या कार्यकर्त्यांना काही त्या भीती घालू शकत नाहीत. आम्हाला जास्तच पोलीसच भीती घालू शकतात याचा अनुभव गेल्या आठवड्यात महेशने घेतलेला आहे आणि त्या अंतर्भावावर आमचं कायमच चालू असतं, त्यात काही फारसं नवीन नाही. काल जे चालले शरद पवारांचे जे जाणार होते ईडी समोर ते नंतर रद्द केलं, अजित पवारांनी कसं बघताय तुम्ही यावेळी दोन्ही दोन्ही गोष्टी? सत्तेचा गैरवापर कशा पद्धतीने करावा, राजकीय सूड घेण्यासाठी या सगळ्या तपास यंत्रणांचा कसा गैरवापर करावा याचं हे ज्वलंत उदाहरण आहे. सहकारामध्ये आम्हालाही थोडंफार कळतं, ज्यांचा काहीच संबंध नाही त्यांना एखाद्या गोष्टीबद्दल जबाबदार धरणं म्हणजेच तपास यंत्रणांचा. शेका पक्षाच्या मुंबईच्या कार्यालयामध्ये काही कार्यकर्ते सांगोल्याचे आलेले होते आणि त्याने असं म्हटलं होतं की गणपतराव देशमुखांची परंपरा किंवा विचार तुम्हीच चालवू शकता आणि तुम्ही आमच्या सांगोल्यात येऊन निवडणूक लढवा अशी विनंती त्याने केली होती. त्यांना सांगितलं की विधानसभा लढवायची का नाही हाच माझा अजून निर्णय झालेला नाही.